आता ह्या फिशचे थोडेसे मोठ्या साईजचेच मी पीस करून घेत आहे। असे पीस करून घेतलेले आहेत। एक अंड मी पूर्ण ह्या फिशसाठी वापरत आहे। अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टीस्पून काश्मीरी चिली पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून अजिनोमोटो, 2 टेबलस्पून एवढं मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे। हा दुसरा चमचा, 1 चमचा मैदा। हे सर्व फिशला मिक्स करून घ्यायचं आहे। फिशला मी सगळा मसाला मिक्स करून घेतला आहे। कढईत मी तेल घालत आहे। मासा तळून घेणार आहे, त्याच्यासाठी मी इथे कढईत थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे। हे मॅरिनेट केलेले जे मासे आहेत त्याच्यात तळून घ्यायचे आहेत। मासा लगेचच शिजतो, जास्त वेळ लागत नाहीये। एक बाजू थोडीशी फ्राय झाली की पलटून घ्यायचं आहे। फिश बघा फ्राय झालेला आहे। मी आता प्लेटमध्ये काढत आहे। मी जास्त फ्राय केलेला नाहीये कारण की हा लगेच शिजतो। अशाच प्रकारे उरलेलं पण मी फिश आता तळून घेत आहे। हा पण फिश बघा फ्राय झालेला आहे। मी प्लेटमध्ये काढत आहे। हा फिश आहे ना तळलेला, तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता। खायला फारच टेस्टी लागतोय। तळून झाल्यानंतर याच्यामध्ये बघा 1 टेबलस्पून एवढं तेल उरलेलं आहे। तर आता मी परत याच्यामध्ये तेल टाकणार नाही। एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे। एकदम छोटा कांदा आहे हा कांदा टाकत आहे। 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। 4 लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत। अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे। हे परतून घ्यायचं आहे। 1 टीस्पून मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे। याच्यात पाणी घालून त्याची पातळ पेस्ट करून घ्यायची आहे। कांदा ब्राऊन झाला आहे आणि याच्यामध्ये मी आता मसाले घालत आहे। याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून काश्मीरी चिली पावडर, शेजवानचं चटणी घेतलेली आहे। ही अगदी रेडीमेड मिळते। हे मी दुकानातून आणलेलं आहे। तुम्ही जर घरी जर शेजवान चटणी बनवलेली असेल त्याचा सुद्धा इथे वापर करू शकता। पण हे मी विकतचं तुम्हाला दाखवत आहे। झटपट होणारी रेसिपी आहे, म्हणून तुम्ही हे विकत आणून सुद्धा ही रेसिपी करू शकता। शेजवान चटणी मी याच्यात घालत आहे। तुम्हाला जेवढं ग्रेव्ही पाहिजे असेल किंवा तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही ही शेजवान चटणी घालू शकता। हे 2 पाऊच घालत आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची असेल तर तेवढंच पाणी घालायचं आहे। शेजवान फिश करताना याला जास्त ग्रेव्ही करत नाहीयेत। मासा फक्त त्या मसाल्यामध्ये कोट झाला पाहिजे असाच आपल्याला करायचं आहे। त्याच्यासाठी बघा मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे। कॉर्नफ्लोअरची जी पेस्ट केलेली आहे ती याच्यामध्ये घालायची आहे। ग्रेव्हीला बघा उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये हा फिश तळलेला आहे तो घालायचा आहे। आता ह्या फिशला सगळीकडून हा मसाला लागला गेला पाहिजे। शेजवान फिश एकदम झटपट होणारी रेसिपी आहे। जास्त वेळ लागत नाही आणि आपण हॉटेलमध्ये जाऊन खातो त्याच्यापेक्षा घरी सेम तशीच टेस्ट मिळते। तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा। शेजवान फिश तयार झाला आहे। मी गॅस बंद करत आहे। गॅस बंद केल्यावर त्याच्यावर अर्धा टीस्पून मी मध घालत आहे आणि वरून थोडेसे मी भाजलेले तीळ घालत आहे। असा मी प्लेटमध्ये काढत आहे। वरून थोडंसं तीळ घालत आहे। हे भाजलेले आहेत। शेजवान फिश बघा करायला इतका सोपा आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला फारच टेस्टी लागते। तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा। अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपी फॅमिली फ्लेवरच्या चॅनलला बघायला मिळतील, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।